सिटी न्यूज वसा जनसेवेचा। महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी मंडळाधिकारी विजय टेकाळे यांच्याकडे असलेल्या कोट्यवधींच्या बेनामी संपत्तीबाबत आतापर्यंत सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने सविस्तर माहिती प्रकाशित केली आहे। परंतु असे असूनही बुलढाण्याचे महसूल प्रशासन मात्र टेकाळे यांच्या या बेनामी संपत्तीबाबत अनभिज्ञ असल्याचं दिसून येत आहे। कारण अद्यापही या बेनामी संपत्ती प्रकरणी टेकाळे यांना कोणतीही विचारणा महसूल प्रशासनानं केलेली दिसत नाही। याचा अर्थ टेकाळे यांच्या सर्व गैरव्यवहारांवर पांघरून घालून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे। मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांना सध्या बुलढाणा महसूल विभागातील भ्रष्टाचाराचे शिलेदार म्हटले तर अजिबात वावगे ठरणार नाही। कारण आपल्या पदावर राहून त्या पदाचा प्रच्छन्नपणे त्यांनी गैरवापर केलाय। अनेक प्रकारचे गैरप्रकार, भ्रष्टाचार, अनियमितता, कर्तव्यात कसूर आणि आपल्या पदाचा उपयोग सर्वसामान्यांसाठी विधायक पद्धतीनं करण्याऐवजी केवळ मुठभर धनदांडग्यांना लाभ मिळवून देण्याचं काम त्यांनी केलंय। हे करीत असताना टेकाळे यांनी कुठल्याही सरकारी कायद्यांची नियमांची भीडभाड बाळगली नाही। त्यांनी अत्यंत बेदारकपणे आणि बेशरमपणे भ्रष्टाचार केलेला दिसून येतो। फेरफार घोटाळा, तुकडेबंदीचा घोटाळा, अवैधरित्या जमीन अकृषक करण्याचा घोटाळा, स्वतःच्या सेवा शर्तींचा भंग करण्याचा घोटाळा असे एकना अनेक घोटाळे टेकाळे यांनी केलेत। मागील काही भागात आम्ही स्पष्टपणे हे दाखवून दिलंय की बुलढाण्यातील जमीन सम्राटांशी टेकाळे यांनी साटेलोटे करून कशा प्रकारे आपल्या नातेवाईकांची नावे या जमीन सम्राटांच्या अनेक सातबारा उतारांवर चढवून घेतले। म्हणजे एक प्रकारे टेकाळे यांनी कुठल्या तरी नियमबाह्य पद्धतीनं या जमीन सम्राटांना लाभ पोहोचवून या संपत्तीवर स्वतःच्या नातेवाईकांची नावे सामायिक मालक म्हणून चढवले आहे। परंतु टेकाळे हे एवढ्यावरच थांबले नाही। महसूल प्रशासनात आपले कोणीच काही वाकडे करू शकत नाही या मस्तीखोर प्रवृत्तीने टेकाळे यांनी तर अनेक सातबाऱ्यांवर स्वतःचेच नाव लावून घेतले आहे। कमीत कमी डझनभर सातबारा उतारांवर मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांचे सामायिक मालकीमध्ये नाव आहे। याचा अर्थ टेकाळे यांनी हे कोट्यावधी रुपयांच्या संपत्तीचे सामायिक मालक आहेत। परंतु हे सर्व नियमाप्रमाणे आहे का हा सर्वात मोठा प्रश्न आहे। कुठल्याही सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला लोकसेवक म्हटलं जातं। या लोकसेवकांना आपल्या संपत्ती संदर्भात अनेक नियम आहेत। आपली संपत्ती दरवर्षी आपल्या कार्यालयाला कळवणं बंधनकारक आहे। टेकाळे यांनी ही जी अवैध बेनामी संपत्ती जमवली आहे त्याची माहिती त्यांनी आपल्या वरिष्ठांना कळवली आहे की नाही अद्यापही गुलदस्त्यात आहे। परंतु टेकाळे यांचा बेमुरवतखोर स्वभाव पाहता त्यांनी तसे काही केले असण्याची शक्यता नाही। कारण टेकाळे यांची सध्याची संपत्ती पाहिली तर ती त्यांच्या ज्ञात स्त्रोतापेक्षा कितीतरी पटीनं अधिक आहे। मग टेकाळे हे आपल्या वरिष्ठांना संपत्तीबाबत कळवू तरी कसे शकतात? या अशाच कारणामुळे सन 2007 साली टेकाळे यांच्यावर तत्कालीन अधिकारी राजेश खवले यांनी कारवाई देखील केलेली आहे। त्यावेळी देखील टेकाळे यांनी आपली एक प्लॉट स्वरूपातील संपत्ती टेकाळे यांनी लपवली होती। परंतु महत्वाचा प्रश्न हा आहे की टेकाळे यांच्या अवैध संपत्तीवर महसूल प्रशासन मात्र एवढे सुस्त का आहे? का टेकाळे यांच्यावर कारवाई करीत नाही असा प्रश्न आज अनेक जण उपस्थित करतायत। टेकाळे यांचा भ्रष्टाचार, त्यांचे गैरव्यवहार, सेवा शर्तीतील अनियमितता, बेनामी संपत्ती असे अनेक प्रकार असून देखील त्यांच्यावर अद्यापही म्हणावी तशी कारवाई झालेली नाही। याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे की महसूल प्रशासनातील वरिष्ठ अधिकारीच हे टेकाळे यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत आहेत। टेकाळे यांच्यावर यापूर्वी अनेक ताशेरे ओढले गेलेले आहेत, अनेक अहवाल त्यांच्या विरोधात आहेत। अशा स्थितीमध्ये टेकाळे यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्याऐवजी त्यांना पूर्ण मोकळीक दिली जात आहे। हा प्रकार अत्यंत गंभीर असल्याचं दिसून येत आहे। या प्रकारामुळे महसूल विभागातील भ्रष्टाचार कधीही संपू शकत नाही। ज्यांनी महसूल विभागाला भ्रष्टाचाराचा अड्डा बनवला अशा टेकाळे आणि त्यांना वाचवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे। जिल्हाधिकारी महोदयांनी याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे। अन्यथा टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराची मालिका कधीही संपणार नाही। अजून बरेच काही पुढील भागात। सिटी न्यूज बुलढाणा।